मुख्यमंत्री B.S.Yadiyurappa रविवारी बेळगाव दौऱ्यावर येणार आहेत। नेतृत्व बदलावामुळे सहजतेने राहत असलेले मुख्यमंत्री बेळगाव दौऱ्यावर येऊन हवाई सर्वेक्षण करणार आहेत। गेल्या 4 दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे झालेल्या परिस्थितीची पाहणी करणार आहेत। बेंगळुरूहून थेट बेळगावला येणारे मुख्यमंत्री चिक्कोडी, रायबाग, गोकाक, सौंदत्तीसह विविध भागातील परिस्थितीचा आढावा घेऊन सुवर्ण सौधमध्ये प्रगती आढावा बैठक घेणार आहेत। उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी, जिल्हा पालकमंत्री गोविंद कारजोळ, गृहमंत्री बसवराज बोम्माई सह काही मंत्री मुख्यमंत्री B.S.Yadiyurappa यांना साथ देणार आहेत। अधिकृतपणे नियोजित यादी अजून प्रलंबित आहे।